हाय फ्रेंड्स, MPSC रॉयल ऑफिसर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत आर्थिक नियोजन। ह्या जर का नोट्स तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला खाली देते, त्यावरून चॅनल जॉईन करू शकता। तर आपलं जे नियोजन मंडळ आहे त्याची स्थापना 15 मार्च 1950 ला झाली होती आणि त्यानंतर नियोजन मंडळाच्या जागी नीती आयोगाची स्थापना झाली 1 जानेवारी 2015। ही डेट लक्षात ठेवायची आहे। 1 जानेवारी 2015 ला नीती आयोगाची स्थापना झाली। 1934 मध्ये विश्वेश्वरय्या हे म्हैसूर संस्थानाचे दिवाण आहेत। त्यांनी प्लॅनेड इकॉनॉमी फॉर इंडिया या ग्रंथामध्ये भारतीयांसाठी नियोजनाची एक संकल्पना मांडली होती आणि त्यांनी 10 वर्षाची एक योजना तयार केली। 1936 मध्ये त्यांनी नियोजन करा किंवा नष्ट व्हा असा संदेश भारतीयांना दिला होता। त्यानंतर 1938 मध्ये काँग्रेसच्या हरिपुरा अधिवेशनामध्ये त्यावेळचे अध्यक्ष होते सुभाषचंद्र बोस यांनी पंडित नेहरूंच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना केली। 1938 ला काँग्रेस हरिपूर अधिवेशनामध्ये राष्ट्रीय नियोजन आयोगाची स्थापना केली। त्यानंतर 1944 मध्ये मुंबईमध्ये 8 उद्योगपतींनी मिळून भांडवलदारांच्या आधारावरती एक मुंबई योजना तयार केली होती आणि तिला टाटा बिर्ला योजना असे त्या योजनेला नाव दिलं होतं। त्याचं उद्दिष्ट होतं की 10 ते 15 वर्षाच्या कालावधीत राष्ट्रीय उत्पन्न हे तिप्पट व प्रतिव्यक्ती उत्पन्नात दुप्पट वाढ घडवून आणणं हे मुंबई योजनेचं उद्दिष्ट होतं। आणि ह्या मुंबई योजनेमध्ये सर्वप्रथम भारतासाठी मिश्र अर्थव्यवस्थेची संकल्पना मांडली। मुंबई योजनेत भारतासाठी मिश्र अर्थव्यवस्थेची संकल्पना मांडली। त्यानंतर 1944 मध्ये श्रीमान नारायण अग्रवाल यांनी गांधीजींच्या आर्थिक विचारांवरती आधारित गांधी योजना तयार केली। 1944 गांधी योजना तयार केली। त्यानंतर एप्रिल 1945 ला मुंबई योजनेला उत्तर म्हणून मानवेंद्रनाथ रॉय यांनी जनता योजना तयार केली। 1945 ला जनता योजना तयार केली, परंतु हे जे 3 योजना होते त्यांची अंमलबजावणी होऊ शकली नाहीये। त्यानंतर 1950 ला जानेवारी 1950 ला जयप्रकाश नारायण यांनी सर्वोदय योजना तयार केली आणि अहिंसात्मक पद्धतीने शोषणविरहित समाज निर्माण करणे हे त्याचे उद्दिष्ट होते। सर्वोदय योजना 1950 जानेवारी 1950 आणि त्याचे उद्दिष्ट होते अहिंसात्मक पद्धतीने शोषणविरहित समाज निर्माण करणे। आणि त्यानंतर जानेवारी 1950 मध्ये कोलंबो येथे झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या एका संमेलनामध्ये दुसऱ्या महायुद्धामुळे निर्माण झालेल्या समस्यांचे समाधान आर्थिक नियोजनाच्या माध्यमातून करण्यासाठी कोलंबो योजना तयार केली। जानेवारी 1950 ला कोलंबो योजना तयार केली। आपले जे नियोजन आहे त्याचे 6 प्रकार आहेत। आदेशाद्वारे नियोजन, प्रलोभनाद्वारे नियोजन आणि सूचक नियोजन। दुसरा आहे वित्तीय भौतिक नियोजन। तिसरा आहे दीर्घकालीन व वार्षिक नियोजन। चौथा आहे पूर्णत्ववादी आणि लोकशाहीवादी नियोजन। 5वा आहे सरकती आणि निश्चित नियोजन आणि 6वा आहे केंद्रीकृत आणि विकेंद्रीकृत नियोजन। हे फक्त प्रकार आपल्याला माहितीसाठी आपण ते बघायचे आहेत। आपलं जे नियोजन आहे त्याचे उद्दिष्ट काय आहेत तर आर्थिक वाढ आणि विकास, रोजगारामध्ये वाढ, आत्मनिर्भरता, आर्थिक स्थैर्य, सामाजिक कल्याण, संतुलित प्रादेशिक विकास, आर्थिक विषमता कमी करणे, सामाजिक न्याय आणि लोकांच्या राहणीमानात सुधारणा करणे आणि महत्तम उत्पादन। नियोजनाचे कोणते उद्दिष्ट आहेत यावरती क्वेश्चन आला होता, तर हे उद्दिष्ट आपल्याला माहिती पाहिजेत। पंचवार्षिक योजनांमध्ये आपण ते डिटेलमध्ये बघणार आहोत। त्यानंतर 2018 ला एक क्वेश्चन आलं होतं की शेती क्षेत्रासाठी आर्थिक नियोजनाची उद्दिष्ट कोणती आहेत, तर ते सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे। शेती क्षेत्रासाठी आर्थिक नियोजनाची उद्दिष्ट, पहिला आहे शेती उत्पादनात वाढ करणे, दुसरा आहे शेती उत्पादकतेमध्ये सुधारणा करणे, तिसरा आहे सिंचन सुविधेमध्ये वाढ करणे, चौथा आहे शेतीमधील उत्पादनाचा खर्च कमी करणे, 5वा आहे कृषी उत्पादनाच्या विपणन आणि निर्यातीला प्रोत्साहन देणे, 6वा आहे कृषी उत्पादनाची गुणवत्ता सुधारणे, 7वा आहे कृषी उत्पादनाच्या साठवणुकीसाठी सुविधा उपलब्ध करून देणे। यावरती 2018 ला क्वेश्चन आला होता, हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे। त्यानंतर आपण बघू नियोजनाच्या संस्था। 3 आहेत संस्था, एक नियोजन आयोग, दुसरा आहे राष्ट्रीय विकास परिषद आणि तिसरा आहे नीती आयोग।
पहिल्यांदा आपण बघू नियोजन आयोग. तर नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली हे माहिती पाहिजे. स्थापना झाले 15 मार्च 1950ला. आणि नियोजन आयोगाचे अध्यक्ष असतात पंतप्रधान, हे देखील माहिती पाहिजे. नियोजन आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान असतात आणि राज्य नियोजन आयोगाचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात. नियोजनाचे स्वरूप काय आहे? असंवैधानिक किंवा घटनाबाह्य, अवैज्ञानिक किंवा कायदेबाह्य आणि सल्लागार मंडळ. त्यानंतर आहे राष्ट्रीय विकास परिषद, नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल म्हणजे NDC. याची स्थापना झाली आहे 6 ऑगस्ट 1952ला आणि याचे देखील अध्यक्ष आहेत पंतप्रधान. यावरती 2017ला कंबाईनला क्वेश्चन आला होता की राष्ट्रीय विकास परिषदेचे सदस्य कोण असतात. त्या आपण सदस्य बघू कोण असतात. तर कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री, नियोजन आयोगाचे सदस्य आणि केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक हे सदस्य असतात राष्ट्रीय विकास परिषदेचे. याचे स्वरूप आहे असंवैधानिक, अवैज्ञानिक. आर्थिक नियोजनाच्या बाबतीत धोरण तयार करणारी ही सर्वोच्च संस्था आहे. तिसरा आहे नीती आयोग. नीती आयोगावरती 2019ला कंबाईनला एक क्वेश्चन होता. तर नीती आयोगाचं जे इंग्लिशमधलं नाव आहे ते सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. ते नाव आहे नॅशनल इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मिंग इंडिया आणि त्याची स्थापना झालेली आहे 1 जानेवारी 2015ला. ही डेट सुद्धा माहिती पाहिजे, 1 जानेवारी 2015. नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत पंतप्रधान आणि उपाध्यक्ष आहेत पंतप्रधानांनी नियुक्त करतील ती व्यक्ती उपाध्यक्ष असते. पूर्णवेळ सदस्यामध्ये सारस्वत, रमेशचंद आणि VK पाल आहेत आणि पदसिद्ध सदस्य आहेत संरक्षण मंत्री, गृहमंत्री, वित्तमंत्री, कृषी व शेतकरी कल्याण मंत्री, ग्रामविकास व पंचायत आणि CEO सचिव पदावरील व्यक्ती सध्या आहेत अमिताभ कांत आहेत ते. नीती आयोग ही जी संस्था आहे ती भारत सरकारची थिंक टँक म्हणून स्थापन करण्यात आली आहे. हे वाक्य सुद्धा लक्षात पाहिजे. नीती आयोग ही संस्था भारत सरकारची थिंक टँक म्हणून स्थापन करण्यात आली आणि नीती आयोग केंद्र व राज्य शासनांना धोरणात्मक व तांत्रिक सल्ला पुरवणारी वैचारिक संस्था म्हणून काम करते. हे ज्या आर्थिक नियोजनामधले महत्त्वाचे पॉईंट्स होते ज्यावरती क्वेश्चन्स आले होते ते आपण घेतलेले आहेत. उद्या आपण पंचवार्षिक योजना हा टॉपिक घेणार आहोत. पंचवार्षिक योजना कशा लक्षात ठेवायच्या हे लक्षात ठेवण्यासाठी आपण उद्या एक ट्रिकसुद्धा बघणार आहोत. जर का आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.